हरी ओम श्री राम अंबज्ञ नाथ संवित। माझं नाव कविता अशोक लोखंडे, ठाणे पश्चिम उपासना केंद्र। तसे आजपर्यंत भरपूर अनुभव आलेले आहेत, पावलोपावली येतात। 1912 साली मला मोठ्या आजारातून बापूंनी वाचवलंय, मला हार्टअटॅक आला होता सिव्हिअर, त्यावेळेला अँजिओप्लास्टी पण माझी झालेली आहे। आणि त्याचवेळी मी बापूंना सांगितलेलं आहे की इथून पुढचं माझं आयुष्य हे फक्त तू दिलेलं नवीन आयुष्य आहे, त्यामुळे हे तुझ्या सेवा आणि भक्तीसाठी मला जास्तीत जास्त कसं वापरता येईल हे तू माझ्याकडनं करून दे। आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला रिसेंट आता हे 2 वर्ष जी पॅन्डेमिकमध्ये गेली आपली किंवा कोरोनाच्या ह्याच्यामध्ये, तर 7 मार्चला आपली उपासना केंद्र बंद झाली। बापूंचा मेसेज आला की आज या शनिवारपासून पुढील सूचना येईपर्यंत उपासना होणार नाही। आणि त्यानंतर 20 मार्चनंतर सरकारी नियमानुसार लॉकडाऊन चालू झाला, त्यानंतर सगळेच घरात बसले, म्हणजे आपणही घरात बसलो। आणि मग असं व्हायला लागलं की सेवा नाही, उपासना नाही, गुरुवार शनिवार असं सारखी आठवण यायची की बाबा आज आपण हरिगुरुग्रामला गेलो असतो। तिथे मी हरिगुरुग्रामला पण जुनं ते सोनंच्या सेवेमध्ये आहे आणि केंद्रावरती पण सेवा कार्यकर्ता आहे। सूचना आली की आपल्याला संध्याकाळी मोबाईलवर उपासना करायला मिळणार आहे, ते एक उत्सुकता होती काय उपासना काय वगैरे असं। आणि मग 8 दिवस रेग्युलर वेगवेगळ्या उपासना आपल्या होत होत्या, 8 ते 9 उपासना, मग त्यानंतर सुंदरकांड। आणि खूप वेगळं वाटायला लागलं की बाबा बापूंनी आपल्यासाठी किती खूप छान अशा ही सोय करून दिली आहे। त्या काळामध्ये त्या एक उपासना ही या उपासनेने आपल्याला खूप म्हणजे प्रचंड तारलं की कोरोना बाहेर सगळीकडे इतकं विदारक दृश्य होतं, म्हणजे बातम्या बघणं शेवटी बंद केलं इतकं बघून मनाला खूप यातना व्हायच्या की बाबा हे काय। आणि बापूंना सारखी प्रार्थना करायची, बापू कधी हे थांबणार। आणि त्यानंतर मग असं झालं की बाबा 1 वर्ष पूर्ण असंच गेलं, पुढचे 6 महिने असं झाले। आणि अचानकपर्यंत म्हणजे मला केंद्रातून अजय सिंह गुप्तेंचा फोन आला की आपल्याला दुधाचं कर्जत कोटिंबीरचं दुधाचं आपल्याला सुरू करायचं आहे। तर बापू कृपेने माझी राममारुती रोडला जुनी जागा आहे, तिथे आपण बापूंचंच याच्यासाठी साहित्य ठेवण्यासाठी वगैरे आजपर्यंत वापर करत होतो, तर आपण तिथे लोक येतील दूध घेऊन जातील लगेच, असं हे करायचं आहे तर करूया का। म्हणलं मला आनंदच आहे, म्हणजे मी इतकं खूप खुश झाले की बाबा काहीतरी सेवा बापूंनी आपल्याला सुरू करून दिली आहे। आणि मग आपलं दुधाचं हे सुरू झालं। आता दुधाचं सुरू झालं तर असं ठरलं होतं की दूध येणार आणि लोकं लगेच घेऊन जाणार आणि ठीक आहे। आणि अचानक श्रीधरस यांचा फोन आला, श्रीधरस पाटील, की आपल्याला 1 महिनाभरामध्ये फ्रीजर तिथे ठेवायची व्यवस्था होईल का। म्हटलं होईल, आपली रूम रिकामी आहे, आपण फ्रीजर ठेवू शकतो, म्हणजे समजा दूध जास्तीचं आलं आणि जी लोकल ज्यांना हवं असेल त्यांना घ्यायचं असेल येऊन वगैरे तर मिळू शकेल अशा ह्यानी। तर वेल अँड गुड, मला तर खूप म्हणजे जसजशा एक स्टेप्स पुढे जात होत्या तसं मला खूप आनंद होत होता की बापू सेवेमध्ये आणखीन काहीतरी वाढवत आहेत। अशा रीतीने मग ते दुधाची सेवा सुरू झाली आणि त्याच्याच वेळचा हा अनुभव आहे। मग आता दुधाची सेवा सुरू झाली तर आपल्याकडे सगळं अपडेट्स हवेत, मग त्या अनुषंगाने सगळ्या श्रद्धावनांची लिस्ट बनवणं, त्यांचे फोन नंबर घेणं, त्यांना किती क्वांटिटी हवी आहे दुधाची किंवा काय ते सुरू करणं, हे सर्व हे केलं। त्यासाठी 2 रजिस्टर मेंटेन झाले आपले, ते रजिस्टर माझ्या सतत बरोबर असायचे, कारण मी घरी घेताना घरी आल्यावर पण त्यातलं काही बॅलन्स काम असेल तर मी घरी येऊन करायचं आहे, काही तिथे मग नवीन आलेले भक्त किंवा त्यांची नावं त्यांची एंट्री असं हे करून किंवा जी दुधाचा आपला हिशोब आहे ती रजिस्टर वेगळं होतं, दुधाचं आज एवढं दूध आलं, एवढं वाटप झालं, एवढा हे झालं, एवढं राहिलं, असं हे सगळं रजिस्टर मेंटेन करणं हे अनुषंगाने आपोआप आलं। 1 दिवस असं झालं की मी बाळकुंभला सध्या राहते, तर बाळकुंभवरनं मी पेंडेमिक असल्यामुळे रिक्षाने येते आणि रिक्षाने पब्लिक व्हेकल वापरत नाही, म्हणजे फक्त रिक्षा वापरते, बसनी किंवा येण्याचा प्रवास टाळते, कारण आपणच आपली काळजी घेतली तर बापू आपल्याबरोबर सतत असणार आहे, हे बापाचं आणि शेवटी तो आहेच, तो सांभाळतोच आहे, पण तरीसुद्धा एक पाऊल आपलं असलं पाहिजे, म्हणजे 99 पाऊलं त्याची असणार आहेत ह्याची खात्री होती, म्हणून अजूनही मी रिक्षानेच ये जा करते।
तर असंच एक दिवस रिक्षाने आले आणि बाळकुंभवरनं मी निघाले आणि त्या रिक्षावाल्याला मध्येच फोन आला. तर मी त्याला म्हटलं आप फोन मत उठाइए, रिक्षा चला रहे हो आप. नाही मॅडम, एक दो मिनिट. मग त्याने बाजूला रिक्षा उभी केली माझं ऐकून, तर तो मला घाई करायला लागला. मला म्हटलं की आपको मैं जल्दी छोडता हूँ, जल्दी छोड. म्हटलं आप रिक्षा एकदम जोर से मत चला ना. तर म्हणलं ठीक आहे म्हणून. आणि तो त्यांनी त्या मित्राशी मध्ये मध्ये हळूहळू बोलत होता. म्हटलं आप रिक्षा चलाते समय प्लीज मोबाईल पे मत बोलिए. नाही हो मॅडम, कुछ नाही, ज्यादा नाही बात करे ऐसं आहे. हां. आणि मग काय झालं, माझा स्पॉट आला राम मारुती रोड आणि मी उतरायला, तर म्हणून त्याला पैसे पेड करवती. मला म्हणतो मॅडम जल्दी कीजिए, जल्दी कीजिए, छुट्टा दिजिए मेरे को. मला रिक्षातून उतरताना अशी सवय आहे की मी आधी उतरते आणि मग वळून माझ्या काय बॅगेज किंवा असेल तर ते मी घेते. तर याने मला त्या दिवशी घाई केल्यामुळे मी पैसे सुट्टे आधीच काढले आणि सुट्टे पैसे त्याला दिले आणि पटकन उतरून गेले. माझी पिशवी रिक्षामध्येच राहिली आणि मी रस्ता क्रॉस केला आणि शॉपमध्ये आले आणि माझ्या सडन लक्षात आलं, अरे आपली पिशवी रिक्षातच राहिली, आता करायचं काय. आणि पिशवीमध्ये रजिस्टर आहे तर रजिस्टरमध्ये सगळा, एका रजिस्टरमध्ये हिशोब आहे, एका रजिस्टरला संपूर्ण सगळं आपलं रेकॉर्ड आहे श्रद्धावानांचं. आपल्याला पुढे लिस्ट बनवायचे असतात, कसं वाटप करायचं, काय आहे ते कसं करणार. आणि मी बापूंना प्रार्थना केली, बापू माझ्याकडनं चूक झाली आहे, वेंधळेपणा झाला आहे, पण बापू मला सांभाळून घ्या, काहीही करा ते रजिस्टर मिळू द्या म्हणलं. आणि अशी प्रार्थना करते आणि तेवढ्यात मागे आपले ठाणा ईस्ट केंद्रातले प्रशांत सिंह ठाकूर रिक्षा चालवतात ते आले. तर मला म्हणे काय हो तुम्ही आत्ता आलं. नाही हो म्हटलं, मी मगाशी झाले, पण म्हटलं माझ्याकडनं असं असं गोंधळ झाला आहे. तर माझ्या लक्षात सडन लक्षात आलं की हे रिक्षा चालवतात ना. तर म्हटलं आपण तुम्ही मला हेल्प कराल का तेवढी. म्हणजे मला आणि काय करायचं आहे. नाही म्हणजे आपण रिक्षा स्टँडला जाऊ आणि बघू तो रिक्षावाला गावदेवीवरनं तिकडे गेला आहे का काय झालं आहे. तर ते म्हणे ते पण पटकन तयार झाले की म्हणे चला आपण बघूया म्हणून. आत्ताच झालं आहे तर पटकन मिळून पण जाईल अशा आहे. आणि मी बापूंना प्रार्थना केली, बापू रजिस्टर मिळू दे. आणि मी गेले त्यांच्याबरोबर आणि आम्ही ठाणा स्टेशन रिक्षा स्टँड आहे तिथे ऑफिसला गेलो आणि तिथे त्यांना विचारलं अशा अशा ह्याचा वर्णनाचा मनुष्य रिक्षा घेऊन आला आहे का. तर म्हणे नाही असं कोणी आलं नाही. त्यांनी अशा वया रजिस्टर काय जमा केलं आहे का, हरवलेलं रिक्षा सापडलं आहे म्हणून. तर म्हणे नाही कोणी काय आणलेलं नाही आहे. मग मी त्यांना सगळं त्यांनी वर्णन विचार. म्हटलं तुम्हाला माहिती आहे का कसं आहे काय. हो म्हटलं मला सगळं माहिती आहे. माझी पिवळी पिशवी आहे, त्या पिशवीत एक लाल रंगाचं रजिस्टर आहे की हिरव्या रंगाचं रजिस्टर आहे आणि ते दोन्ही रजिस्टर इतके महत्त्वाचे आहेत की त्यामध्ये लोकांचे फोन नंबर्स असल्यामुळे मला भीती आहे. ते चुकीच्या ठिकाणी कुठे जायला नको. आज एवढ्या लोकांची श्रद्धावानांची भिस्त आहे, जबाबदारी आहे. ते म्हणे काही काळजी करू नका ताई, म्हणे तुम्हाला हे करेल, फक्त तुम्ही पोलीस चौकीमध्ये जाऊन कंप्लेंट देऊन या. आणि ठाणा स्टेशनला समोर पुढे एक पोलीस चौकी पण आहे, तर तिथे जाऊन मी नोंद केली आणि त्यांना पण सगळं वर्णन सांगितलं. त्यांनी लिहून घेतलं रिक्षा स्टँडवर ते त्यांचे जे कोण कार्यकर्ते असतात त्यांनी सर्व लिहून घेतलं आणि मी परत शॉपवर आले. पण म्हटलं मनातून काही जात नव्हतं. बापू म्हटलं आता काय माहीत नाही, जे आहे ते आता तूच सांभाळ. चूक झाली आहे मला मान्य आहे, पण म्हटलं आता आणि मी नवीन रजिस्टर आणून आता परत एंट्री करा हे करा सुरू करायलाच घेणार होते. आणि मग ते माझ्याबरोबरचे सगळे कलिग्ज मला म्हटले की आजचा दिवस थांब, जरा आपण वाट बघू. म्हटलं ठीक आहे आपण आजचा दिवस थांबू. आणि दुसऱ्या दिवशी रात्री मला काही घरी झोप येईना. म्हणलं परत बापूंचा दावा चालूच होता. बापू म्हणलं काही कर, रजिस्टर मिळू दे. बाकी म्हटलं मला काही नाही, मला श्रद्धावानांचे सगळे नंबर्स असल्यामुळे मला टेन्शन आहे, तेवढं तू सांभाळून घे म्हटलं मला काही कर. आणि झालं तो त्याच्यानं मी दुसऱ्या दिवशी पुन्हा मी सगळं आवरून नेहमीप्रमाणे शॉपवर आले. आणि शॉपवर आले आणि मला आशुतोष सिंह वैद्य आमचे ठाणे उपासना केंद्राचे श्री गुरु सप्तसंघ सेवक त्यांचा फोन आला. तर मी म्हणलं हां हरिओम आशुतोष सिंह बोला काय. हां म्हणे मी पुण्याला आहे कविता विरा, पण मला ना तो फोन आला. म्हणलं तुम्हाला फोन आला. म्हणलं कोणाचा. नाही म्हणे तुमच्या बाजूला सहयोग सोसायटी आहे का. म्हणलं हो आहे. तर म्हणे तुमच्या तिथल्या त्या सहयोग सोसायटीचा वॉचमन आहे ना, त्याचा मला फोन आला. म्हणलं त्याचा फोन तुम्हाला कशाला आला. नाही तुम्ही काहीतरी विसरला आहेत का कुठेतरी. म्हणलं
मी हसू का रडू, मला मी ते बापूंकडे बघते आणि हो माझ्या रजिस्टर्स रिक्षामध्ये हरवलेत रे, आणि ती रिक्षा काय मला काही गेलं सापडत नाही आहे, काय करू काय समजत नाही. म्हणे मग तुम्हाला ते सहयोग सोसायटीमध्ये जा, त्या वॉचमनला भेटा, त्याला विचारा की तुम्हाला कोणी काय रिक्षावाल्याने आणून दिलं आहे का. आणि मग मी त्या फोन ठेवला आणि इमिजिएट धावतच त्यांच्याकडे गेले त्या वॉचमनकडे. आणि त्या वॉचमनने सांगितलं, हां सुबह वो रिक्षावाला खुद आके आपका ये बॅग देके गया है. म्हणलं अरे बापरे, म्हणलं बापू खूप खूप अंबन्य नाथ संवित की म्हणलं तू माझं इतकं इतकं मोठं याच्यामध्ये सांभाळलंस ना खरोखर. आणि त्यानंतर मग मी त्या वॉचमन बरोबर त्याच्या रूममध्ये गेले, त्यांनी त्या बॅग्स दिल्या आणि त्या रिक्षावाल्यालाही खूप खूप आंबन्य. आता बापूंनाही म्हटलं, बापू मला आता तो प्रत्यक्ष तर कधी भेटेल माहीत नाही, पण म्हटलं मी तुम्हाला आंबन्य म्हणते की तुम्ही त्याच्यापर्यंत कसंही पोचवाल मला माहिती आहे. पण खरंच की आज असं इमानदारपणे काही असू दे, रजिस्टर असू दे, कोणी काय म्हटलं तर कसल्या वयात काय कुठल्या रिक्षावाल्या फेकून दिल्या असत्या, पण त्याने आणि तेही त्याने नंतर काय सांगितलं की आठवणीने हां ये मॅडम इधारी उतरी थी और इनका ये बॅग आहे असं म्हणून त्याने त्या समोर त्या सोसायटीच्या वॉचमनकडे ती बॅग नेऊन दिली. आणि तो वॉचमन पण त्याला म्हटला हां इधर इनका कुछ बापू का कुछ तो है इनका दूध का ये चलता है. आणि असं म्हणून त्याने ती रजिस्टर ठेवलं. आणि त्या सोसायटीचे सेक्रेटरी बाम म्हणून आहे, ते बाम त्यांनी ते काय म्हणून त्या वॉचमननी काय आणून ठेवलं म्हणून विचारायला गेले. तर ते म्हणले हे असं असं आहे आणि या शेजारच्या इथे येतात मला म्हणजे बघण्यात आहे त्या रोजच्या येण्या जाण्याच्या असल्यामुळे. तर ते म्हणले मग त्यांनी ते रजिस्टर काढलं त्याच्यानं फो. आता आशुतोष वैद्यांचा नंबर कुठेतरी पुढे आहे पण त्यांनी ते फान शोधली आणि नेमकं आशुतोष वैद्य यांनाच फोन कसा केला हे खरं सगळं त्याचंच आहे. त्याला त्यानेच त्यांनाच फोन केला, त्यांनी मला फोन केला की बाबा तुमचे रजिस्टर. आणि अक्षरशः बापूंनी विद इन 24 hours मला माझे रजिस्टर्स पुन्हा मिळवून दिले. खरंच असा पावलोपावली तो म्हणजे हा अनुभव खरं तर वेगळा आहे थोडासा, म्हणजे हा काही कुठल्या याच्या पण वेंधळेपणा आपल्याकडनं घडतो आणि आपण बापूंना सांगतो. जसं साई सच्चरित्रात जसं म्हटलं आहे की आई ती आई बहु माळू पोरंच असती टवाळू, तसं तसे झालं ते माझ्या बाबतीत थोडक्यात. पण बापूंनी खरंचच आणि ते माहिती आहे बापूंनाही किती महत्त्वाचं असणार हे त्यांनाही माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते सांभाळलं आणि मला परत मिळवून दिलं. खरंच बापू खूप खूप अंबज्ञ. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवित नाथ संवित नाथ संवित.